नमः नमः जय गुरुवर्या। प्रकाश रूपा तू स्वामीया, स्फूर्ति द्यावी सद्गुराया, जेणे तव स्वरूपा सुख वाटे। परम पूज्य सद्गुरु स्वामी रामदासाचे चरणी वंदन करून आणि अभ्यागत जे नाशिकवासी आहेत, इतर ठिकाणाहून आलेले आहेत, हे सगळे जण सद्गुरु स्वरूप आहेत, त्यांना अभिवादन करून सर्व सौख्यदायक राम नाम अनुष्ठान शिबिर। शिबिराच्या अनुष्ठानाला सर्व सौख्यदायक नाम दे। फार अशा गोष्टी आहेत, बऱ्याच जणाच्या डोक्यामध्ये विचारलेलं रामनामामध्ये काय सुख आहे। सुखासाठी तर आपण सगळे धडपडतो आहोतच, प्रपंचामध्ये आपल्याला काय संतती नाही, संपत्ती नाही, सुख नाही, समाधान नाही, ऐश्वर नाही, प्रपंचामध्ये एवढी खटाटोप आपण करतो आहोत, एवढं काही फार करतो आहोत। कोण धंदा करत असेल, कोण व्यापार करत असेल, कोण नोकरी करत असेल, कोण काय वाटल ते करत असेल, वाटल ते कशासाठी? प्रपंचासाठी। वाटल ते जे प्रपंचासाठी आपण करतो, त्याला ते सौख्य काय हे रामनामामध्ये कळणार नाही। राम नाम अनुष्ठान शिबिर कसं असतं आणि त्यामध्ये मिळणार सौख्य सर्व सौख्यदाय। ज्यानी ज्यानी या शिबिरामध्ये भाग घेतला, त्यांना कल्पना असेल की आपल्या प्रपंचामध्ये या 7 दिवसामध्ये काय आपण लक्ष दिलं। प्रपंच होतच राहिलेलं आहे, पण जे अनुष्ठान शिबिर जे सौख्य आहे ते प्राप्त करण्यासाठी मात्र या अनुष्ठान म्हणून म्हटलेलं आहे। अनुष्ठान हे करावंच लागतं, पारमार्थिक शब्द आहे तो। माणसाची श्रद्धा बघा, अशा गोष्टीला कोण अंधश्रद्धा सुद्धा म्हणत असतील बरं का, पण खरं सांगतो माय बाप्पानो, श्रद्धा कुठे आंधळी असती का हो? अंधश्रद्धा हा शब्दच मुळात चुकीचा आहे। श्रद्धा कशाला म्हणायचं आणि ती असते कशी याची ज्याला कल्पना नाही तो या गोष्टीला अंधश्रद्धा म्हणेल। आता तुम्ही म्हणताल काका असं कसं म्हणता, तुम्ही बऱ्याच गोष्टी अशा येतात, तुम्ही सुद्धा सांगता हे करू नका ते करू नका, अभक्ष भक्षणम अपेय पेयम, कुठे बकरे कापू नका, कुठे कोंबड कापू नका, हे सांगतो ना मी। मी कुठे म्हणतो ती काही श्रद्धा आहे का? अंधानुकरण किंवा अंध रूढी, रूढी परंपरा ज्या उत्तम आहेत त्या आपण सांभाळल्या पाहिजेत, परंतु ज्या रूढी परंपरा समाजाला घातक आहेत अशा रूढी परंपरावर मुळात आपण प्रहार केला पाहिजे, त्या बंदच केल्या पाहिजेत। त्या जर आपण चालू ठेवल्या
तर त्याला अंधानुकरण म्हणतात. अंधश्रद्धा कधीही म्हणत नाही, कारण श्रद्धा बसते कधी माणसाची, काहीतरी अनुभूती आल्याशिवाय. हा, यामध्ये असं घडू शकतं बरं. कोण होतो आनंदवाडीचा अरुण काका, तो असं असं करतो म्हणे, तो तसं तसं करतो म्हणे, हे ऐकीव गोष्टीतून जर तुम्ही काही करू लागलात, कोणीतरी तुम्हाला काहीतरी चुकीचं सांगितलेलं असताना सुद्धा, तर ते अंधानुकरण होईल, ती आंधळी श्रद्धा होणार नाही. कारण तुम्हाला कल्पनाच नाही अरुण काका कसा आहे माहीतच नाही, परंतु ऐकीव गोष्टीवर जर तुम्ही तुमचे प्रयोग चालू केले तर मात्र तुम्ही फसाल बरं. ती श्रद्धा नव्हे. बरेच जण अंधानुकरणाच्या पाठीमागे लागतात. श्रद्धेचे दोन प्रकार आहेत. श्रद्धेचे दोन प्रकार आहेत. श्रद्धा म्हणावं कशाला हे आधी आपल्याला समजलं पाहिजे मायबाप्पानो. श्रद्धा अशी असते, सापेक्ष श्रद्धा ही सगळ्याकडे असते. काय म्हटलं मी? सापेक्ष श्रद्धा ही सगळ्याकडे असते. म्हणजे आपल्या मनामध्ये काहीतरी आपलं काम असतं, आपल्या मनामध्ये आपला काहीतरी भाव असतो. बघा, भाव कसा असतो? सापेक्ष श्रद्धा ही कधी आपल्याला प्रेरणा देत नाहीये. सापेक्ष श्रद्धेमुळे माणूस बदलू शकतो. आपली अपेक्षा पूर्ण झाली की आपण बदललो, हे सापेक्ष श्रद्धेमुळे घडू शकतं. आपली काहीतरी मनामध्ये कामना आहे, इच्छा आहे, अपेक्षा आहे, आणि अशा वेळेला आपण काय म्हणतो, काका आमची फार श्रद्धा आहे बरं तुमच्यावर. ही सापेक्ष श्रद्धा. निरपेक्ष श्रद्धा अजून एक असते. निरपेक्ष श्रद्धा असते का? कोणाकडे असते? ती कशी ओळखावी? सापेक्ष श्रद्धा सगळ्याला समजते, हो की नाही? ती समजायला काही अवघड नाही. आपल्याला सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्या स्वार्थाशिवाय, आपल्या कामाशिवाय, आपल्या इच्छा आकांक्षेशिवाय दुसरं काही सुस्त का? नाही. असं ते ज्या वेळेला आपलं पूर्ण होत असतं एखाद्या क्ष व्यक्तीकडून, एखाद्या वाय देवतेकडून, काही म्हणा, त्यावेळेला आपली त्या देवतेवर, त्या धर्मावर, त्या व्यक्तीवर जी बसते ती सापेक्ष श्रद्धा असते. आणि आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या तर ते आपल्याला देवत्व येतं. श्रद्धा बसून बसून सापेक्ष, सापेक्ष श्रद्धा अशी असते, त्या माणसाचा अहम जागृत होतो आणि तो माणूस दुसऱ्याचं कल्याण करू लागतो. सापेक्ष श्रद्धेचे. परंतु होत काय, फार मोठा धोका आहे यामध्ये. परीस आणि गुरु, सगळेजण म्हणतील अहो लोखंडाला परीस लावला की त्याचं सोनं होतं. हो, मान्य. गुरु तसे आपल्या शिष्याला, आपल्या भक्ताला, आपल्या भाविकाला सोनं करून टाकतात.
परंतु एक महत्त्वाचा भेद आहे परिस आणि गुरुमध्ये. ज्या परिसानं लोखंडाला सोनं केलं, ते सोनं जर दुसऱ्या लोखंडाला लावलं तर त्याचं सोनं होतं का? नाही. पण गुरुनी एका शिष्याला कृपा आशीर्वाद दिला तर तो शिष्य उद्या गुरु होतो आणि त्याचे असंख्य शिष्य होतात आणि तो सुद्धा त्यांचं कल्याण करू शकतो, सोनं करू शकतो दुसऱ्याच्या आयुष्याचं. हा मूलभूत फरक आहे. तो सापेक्ष श्रद्धावाल्यांना समजत नाही. सापेक्ष श्रद्धावाल्यांचा अहम जागृत होतो. अरे अरुण काकांनी माझ्याकडे चांगलंच विद्या दिलेली आहे, मस्त विद्या दिली. मग आता अरुण काकाच्या फोटोची काय गरज आहे? आपल्या घरात काढून फेकून द्या. अरुण काकाच्या पादुकाची आपल्या घरात काय गरज आहे? काढून फेकून द्या. सापेक्ष श्रद्धा. मी अर्थ समजावून सांगतोय माय बाप्पानो, अनर्थ कोणी काढू नका. निरपेक्ष श्रद्धा कशी आहे त्यात सापेक्ष श्रद्धा आपल्याला समजली. निरपेक्ष श्रद्धा कशी असते? श्रद्धा असते फक्त. निरपेक्ष हा शब्द सुद्धा लावावा लागत. बघा बरं, सापेक्ष श्रद्धावाला काय करतो? अरुण काका कसे बोलतात, अरुण काका कसे हसतात, अरुण काका कसे गातात, सगळ्याची नक्कल करू शकेल. हो की नाही? नक्कल करणं हा सापेक्ष श्रद्धेचा भाव असतो. इम्प्रेस होतो माणूस. प्रथम भेटीमध्ये, द्वितीय भेटीमध्ये प्रत्येक एक गुण तो असा घेत असतो, त्यामुळे त्याच्याकडे देवत्व येतं. पण अरुण काका काही खोट खोट हसत नाही, अरुण काका काही खोट खोट बोलत नाही. अरुण काका कुठल्याही गोष्टीला मुलामा देऊन वागत नाही. ही जी गोष्ट आहे ती जमेल का आपल्याला? जमेल का? अरुण काका नक्कल करायला जमेल, पण अरुण काका असा वागतो तसा वागतो आपण त्याची कॉपी करू शकू, परंतु अरुण काकाच्या अंतकरणामध्ये जो स्तोत्र वाहतो आहे तो आपल्या अंतकरणात वाहू शकेल का? नक्कल करणं सोपं आहे, पण जो स्तोत्र असतो त्याला आपण काय म्हणतो? प्रेरणा. आणि जी प्रेरणा निर्माण होते ती निरपेक्ष श्रद्धा असते. तो माणूस नक्कल कर, पण त्या माणसाला आपल्या गुरुची स्मृती केल्याबरोबर, आपल्या दैवताची स्मृती केल्याबरोबर, आपल्या आई वडिलांची स्मृती केल्याबरोबर, कोणही असो, जे वडीलधारी आहेत, जे श्रेष्ठ आहेत, जे पूज्य आहेत, ज्यांचा आदर राखला पाहिजे, अशांची आठवण काढल्याबरोबर एक प्रेरणा निर्माण होते, ती निरपेक्ष श्रद्धा असते. नुसती प्रेरणा निर्माण होते, नक्कल करायची गरज नाही. आणि मग तो माणूस केवळ आणि केवळ आणि केवळ दुसऱ्याचाच विचार करतो. सिंगल डबाळी केली जाते सापेक्ष श्रद्धेमध्ये. आणि विश्वभर पताका फडकवण्याचं व्रत अंगीकारलं तर लोकांनी किती नावे ठेवते, हा वेडा झालाय, हा अरुण काकाच्या आनंदाश्रम परिवारामध्ये गेलेला आहे, याला काही घरदार सुचत नाही, हा काही प्रपंच बघत नाही, हा जगाच्या कल्याणा विश्वभर
रामनामाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी म्हणून घराबाहेर पडलेला आहे. ती प्रेरणा असते माय बाप्पानो, ती प्रेरणा असते. आणि प्रेरणा कधी अनाठाई नसते, तिचं काही विकृत रूप नसतं. प्रेरणा ही स्वयंभू असते आणि ती फक्त गुरु कृपा कटाक्षाने निर्माण होते. हे वास्तव आहे.